आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही सुंदर अशी गोड इडली कशी बनवायची ते बघणार आहोत। तुम्ही बघू शकता इडली खूप छान अशी मस्त फुललेली आहे, एकदम फ्लफी झालेली आहे। आपण नेहमी इडली सांबार आणि चटणी अशा प्रकारे इडली करतो, पण ही इडली थोडी वेगळी आहे। ही गोड आहे, आतमध्ये याच्यामध्ये जे फिलिंग आहे ते गोड आहे आणि त्यामुळे ही इडली ही खायला खूप छान लागतात। तुम्ही बघू शकता इडली मस्तपैकी वाफलेली आहे। हे बॅटर पण इडलीचं किती सुंदर आलेलं आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत की पूर्ण असं फुललेलं बॅटर करण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे। बघू शकता बॅटर पूर्णपणे मस्त असं फर्मेंट झालेलं आहे आणि याच्यासाठी लागणारं जे सारण आहे ते कसं बनवायचं ते पण आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत। तर त्यामुळे व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते। तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर इथं मी हे 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत। हे माझे घरगुती तांदूळ आहेत। कुठलाही जुना तांदूळ तुम्ही इथं घेऊ शकता, पण सुवासिक तांदूळ जसं की बासमती, इंद्रायणी तसा घेऊ नका। फक्त असा हा घरगुती जुना तांदूळ घ्या किंवा तुम्ही इथं रेशनचा तांदूळ घेऊ शकता। तर मी हा 4 वाटी तांदूळ घेतलेला आहे। त्याच्यासाठी मी 1 वाटी ही उडदाची डाळ घेतलेली आहे। तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने जर तांदूळ मोजून घेतला तर त्या वाटीनेच प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे। 4 वाटी तांदूळ घेतलं असेल तर त्याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आहे। आणि नंतर मग मी याच्यामध्ये 1 मोठा चमचा मेथी घातलेली आहे। मेथीमुळे ह्या ज्या इडल्या आहेत त्या पौष्टिक पण होतात आणि त्यांची चव पण खूप छान लागते। आणि मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। इथं मी उडीद डाळ तांदळासोबत एकत्र केलेली आहे। तुम्हाला जर वेगळी भिजवायची असेल तर तुम्ही तसं पण भिजवू शकता, म्हणजे तांदूळ वेगळे आणि उडीद डाळ वेगळी। तर हे स्वच्छ असं 3-4 वेळा पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता हे जे आहे तांदूळ आणि उडीद डाळ, तर हे मस्तपैकी असं 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं। आणि नंतर मग याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि एक 7 ते 8 तास मी हे भिजत ठेवलेलं आहे। सकाळी समजा तुम्ही एक 9 वाजता सगळं हे धुवून ठेवलं तर रात्रीपर्यंत हे मिक्सरमध्ये वाटण्यासाठी तयार होतं। तर एक 7 ते 8 तास मी हे भिजत ठेवलेलं आहे। तर बघू शकता 7 ते 8 तास झालेले आहेत। तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी छान असे भिजलेले आहेत। तुम्ही बघू शकता मस्त अगदी छान एकदम भिजलेले आहेत। तर आता मी हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहेत। आता आपल्याला याचं वाटण करायचं आहे। तर त्याच्या आधी मी याच्यामध्ये हे 4 चमचे पोहे आहे, ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्याच चमच्याने मी मोजून हे 4 चमचे पोहे घेतले। ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि ते मी इथं घातलेले आहेत। पोह्यांमुळे इडली ही खूप सॉफ्ट होतात आणि मस्त असं पीठ पण चांगलं फर्मेंट होतं। तुम्ही कुठलंही बॅटर करत असाल, डोस्याचं बॅटर, इडलीचं बॅटर, तर त्याच्यामध्ये नक्की पोहे वापरा। त्याच्यामुळे जे बॅटर आहे ते खूप छान एकदम फ्लफी तयार होतं। तर पोहे मी याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी जे तांदूळ आणि डाळ भिजवलेली आहे तर ते घालून घेतलेलं आहे। खूप पूर्णपणे मिक्सर भरायचा नाही, एक अर्धा मिक्सरच हे सगळं घ्यायचं आहे। आणि नंतर मग मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे। पाणी पण खूप जास्त घालायचं नाही आहे। जे आपले तांदूळ आहेत तर त्या लेवलपर्यंतच आपल्याला हे पाणी घालायचं आहे। खूप पातळ बॅटर करायचं नाही आहे आपल्याला। तर मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, तांदळाच्या लेवलमध्येच मी पाणी घालून घेतलेलं आहे। आणि नंतर मी हा मिक्सर लावून घेतलेला आहे। हे बघा तांदूळ डाळ बारीक करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता। खूप बारीक एकदम करायचं नाही, एकदम फाईन पेस्ट करायची नाही। आपण इडली करतो तर थोडंसं हलकं जरा जाडसर ठेवायचं आहे। आणि बॅटरची पण कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप पातळ बॅटर करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला बॅटर ठेवायचं आहे। तर ते एक मी मोठ्या भांड्यामध्ये हे बॅटर आहे ते काढून घेतलेलं आहे। सगळे डाळ तांदूळ मी लावून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता एक अर्धा टोप हे सगळं बॅटर झालेलं आहे। त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे 2 चमचे मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अजिबात पातळ ठेवायची नाही। जर तुम्ही पातळ ठेवलं तर हे जे बॅटर आहे ते चांगलं आंबवत नाही किंवा चांगलं फर्मेंट होत नाही। थोडं जाडसरच असं हे बॅटर ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे। नंतर मी इथं एक उलनचा कपडा घेतलेला आहे, उलनचं ब्लँकेट घेतलं आहे छोटं आणि त्याच्यामध्ये मी फोल्ड करून ठेवलेलं आहे। असं केल्यामुळे हे जे बॅटर आहे ते मस्तपैकी एकदम फर्मेंट होतं, त्याला चांगली ऊब मिळते आणि मस्त असं हे बॅटर आहे ते फर्मेंट होतं।
मस्तपैकी असा मी पूर्ण टोप जो आहे तो या बॅटरमध्ये, या उलनच्या ह्याच्यामध्ये मी मस्त असा कवर करून घेतलेला आहे आणि ओव्हरनाईट तसंच ठेवून दिलेलं आहे. आता आपण याच्यामधलं जे सारण आहे ते बनवूया. त्याच्यासाठी मी एक मोठी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि नंतर मी याच्यामध्ये अगदी 2 चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मिठामुळे याच्या फिलिंगची चव आहे ती खूप छान येते. नंतर मग मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेलं आहे. तुपाने पण या फिलिंगची चव आहे ती खूप छान येते आणि मस्तपैकी हे सगळं मी आता एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आणि छान असं गूळ वितळेपर्यंत आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. गूळ वितळायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी राहता कामा नये, पूर्णपणे ड्राय असं हे आपल्याला फिलिंग करून घ्यायचं आहे. आणि मी छान असं एकत्र करून घेतलं. त्यात थोडीशी मी वेलची पूड घातलेली आहे, त्याने वास खूप छान येतो या फिलिंगचा. आणि पूर्ण ड्राय म्हणजे पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे असं मी हे फिलिंग तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी चवीला ही इडली लागतात. तर एक ओव्हरनाईट मी हे असंच ठेवून दिलेलं आहे, 1 रात्र झालेली आहे आणि दुसऱ्या दिवशी आता आपण बघूया की पीठ किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. एक 7 ते 8 तास तुम्ही तसंच ठेवून द्यायचं आहे कवर करून ब्लँकेटमध्ये. आणि नंतर हे मी आता बघू शकता तुम्ही, पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे. हे बघा, सुपर एकदम मस्त असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. बॅटर ठेवताना तुम्ही बघितलेलं की फक्त अर्धा टोपच बॅटर होतं आणि आता ते फर्मेंट झाल्यानंतर बघू शकता पूर्ण टोपाच्या वरपर्यंत हे बॅटर आलेलं आहे. एकदम मस्त असं पीठ आंबवलेलं आहे, एकदम सुरेख. तुम्ही बघू शकता परफेक्ट एकदम इडलीचं बॅटर आता हे तयार झालेलं आहे. पूर्णपणे छान असं आंबलेलं आहे, त्याच्यामुळे इडल्या ह्या खूप छान एकदम सॉफ्ट होणारच आहेत. मस्त असं हे पीठ आंबवलेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही इडलीचं पीठ ठेवलं तर तुमच्या इडल्या आहे ना 100% एकदम फ्लफी होतील, खूप छान होतील. आता मी हे जे बॅटर आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण याच्या पुढे जर ते अजून आंबवलं तर ते आंबट होणार. म्हणून पूर्ण जेव्हा पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं ते लगेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पुढची जी त्याची प्रोसिजर आहे आंबवण्याची ती बंद होते. ते मगाचं सारण आहे ते पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला ते गरम सारण वापरायचं नाही आहे, ते पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता इडली पात्राला मी तेल लावून घेतलेलं आहे. सगळ्या भांड्यांना व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला आपलं जे बॅटर आहे ते घालायचं आहे. पण पूर्ण बॅटर घालायचं नाही आहे, थोडंसंच बॅटर घालायचं आहे. म्हणजे एक अर्धा लेवलपर्यंत बॅटर घालायचं आहे. पूर्ण तो भांडा आहे इडलीचा ते पूर्ण भरायचं नाही आहे. एक अर्धा बॅटर घालून झाल्यानंतर आपलं जे फिलिंग आहे ते मी इथं सेंटरला ठेवलेलं आहे. फिलिंग ठेवताना पण थोडंसं असं पसरवून ठेवायचं, एक मध्ये गोळा असा ठेवायचा नाही, थोडंसं असं हाताने दाबून थोडंसं पसरवून घ्यायचं आणि नंतर ते तसं ठेवायचं. आणि नंतर मग याच्यावर मी पुन्हा आपलं बॅटर घातलेलं आहे आणि फिलिंग जे आहे ते बॅटरने पूर्णपणे कवर करून घेतलेलं आहे. हे बघा, त्याच्यामुळे पहिलं जे बॅटर आहे ते थोडं घालायचं आणि नंतर मग फिलिंगवर बाकी उरलेलं बॅटर घालायचं. हे बघा, पूर्णपणे फिलिंग आहे ते मी कवर करून घेतलेलं आहे. आणि अशाच प्रकारे मी बाकी सगळे जे इडलीचे जे पात्र आहेत तर त्याच्यामध्ये व्यवस्थित अशा इडल्या ह्या सगळ्या घालून घेतलेल्या आहेत. पहिलं थोडं बॅटर घालायचं, नंतर फिलिंग ठेवायची आणि नंतर ते फिलिंग पूर्णपणे कवर करायचं. आपण नेहमी नॉर्मल आपल्या ज्या इडली सांबारच्या इडली आहेत, इडली सांबार चटणी हे नेहमी खातो, पण अशा प्रकारच्या इडल्या पण खूप छान लागतात. याच्याबरोबर कुठलीही चटणी करण्याची गरज लागत नाही. नुसत्या चहाबरोबर ह्या इडल्या खूप अप्रतिम लागतात. चहा कशाला, तुम्ही नुसत्यासुद्धा ह्या इडल्या खाऊ शकता. तर इडली पात्र मी गरम करून घेतलेलं, आतमधलं पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि नंतर मग सगळ्या प्लेट आहेत त्या इडली पात्रामध्ये अरेंज करायच्या. पण इडली पात्रातलं पाणी गरम व्यवस्थित झाल्यानंतरच आपल्याला हे सगळं करायचं आहे. थंड पाण्यामध्ये ह्या ठेवायच्या नाही आहेत. एक 10 मिनटं मी यांना वाफ दिलेली आहे.
एक मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर यांना एक 10 मिनटं वाफ द्यायची. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा इडल्या तयार झालेल्या आहेत, मस्त एकदम फ्लॉपी. तर सगळ्या ज्या प्लेट्स आहेत तर त्या मी बाहेर काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या पूर्णपणे गार करून घ्यायच्या आणि नंतरच इडल्या काढायला घ्यायच्या. जर तुम्ही गरम गरम प्लेटच्या इडल्या काढायला घेतल्या तर त्या खालून चिटकतात आणि इडली आपली ओबडधोबड येते. तर पूर्णपणे प्लेट मी थंड करून घेतली आणि एक एक इडली मी काढून घेतलेली आहे. हे बघा, खूप सुरेख आणि सुंदर अशा इडल्या तयार झालेल्या आहेत, एकदम फ्लफी. बॅटर आपलं खूप छान फर्मेंट झालेलं, मस्त अशा इडल्या तयार होतात. तुम्ही प्रवासात सुद्धा ह्या इडल्या घेऊन जाऊ शकता. नुसत्यासुद्धा खायला ह्या इडल्या खूप सुरेख लागतात. चहाबरोबर तर खूपच अप्रतिम लागतात. हे बघा, बघू शकता इडली एकदम फ्लफी झालेली आहे, एकदम सॉफ्ट. आतमधलं सारण पण खूप छान बसलेलं आहे आणि इतक्या सुरेख लागतात. थोडा इडलीचा हा वेगळा प्रकार आहे, त्यामुळे घरच्यांना खायला नक्की करा, त्यांना पण आवडेल. ही गोड इडली आहे, खूप छान लागते. बघू शकता इडलीचं टेक्स्चर तुम्ही, एकदम मस्त असं झालेलं आहे, एकदम मऊसूत अशा इडल्या झालेल्या आहेत. मी तुम्हाला ही इडली एक उघडून पण दाखवते. हे बघा, खूप सुंदर अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. नक्की एकदा ट्राय करा, चवीला खूप छान लागतात. केलात तर घरच्यांना नक्की आवडतील. एकदम सुरेख असा इडलीचा थोडासा वेगळा प्रकार आहे. तर तुम्ही ह्या अशा प्रकारे इडल्या बनवून बघा, तुमच्या घरच्यांना नक्की आवडतील. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.